राज्यामध्ये दिवसेंदिवस वाढत असलेल्या महिला अत्याचाराच्या घटनांच्या निषेधार्थ इचलकरंजीमध्ये भाजपाचे राज्य सरकार विरोधात आंदोलन पाहायला मिळाले. महाराष्ट्रात महिलांवर होणारे अत्याचार आणि बलात्कारांच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्यात. महाविकास आघाडी सरकारने या घटनांकडे पूर्णपणे डोळेझाक केली आहे. महाराष्ट्रात अल्पवयीन मुली, वयस्कर महिलाही असुरक्षित आहेत. या गोष्टींसाठी महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकार म्हणजेच ठाकरे सरकार जबाबदार आहे म्हणून या सरकारच्या आणि होणाऱ्या अत्याचारांच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी महिला आघाडीचे राज्यव्यापी आंदोलन सुरू असून इचलकरंजी भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या वतीनं आज मालापादे चौक इचलकरंजी इथं निषेध नोंदवण्यात आला. गेल्या वर्षभरात महाराष्ट्रात अनेक घटना घडत आहेत. त्यामध्ये गोरेगाव इथल्या 6 वर्ष मुलीवर अत्याचार, औरंगाबाद इथं 19 वर्ष युवतीवर झालेला सामूहिक पाशवी अत्याचार, पनवेल कोविड सेंटर इथं कोरोना रुग्ण महिलेवरील बलात्कार, रोहा इथं 14 वर्ष मुलीवर झालेला सामूहिक बलात्कार, अशा अनेक मानव जातीला काळीमा फासणाऱ्या घटनांचा समावेश आहे. या घटनेतील आरोपींवर कठोर शासन होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर या अत्याचारांच्या निषेधार्थ भाजपा महिला आघाडीच्या वतीनं या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शहर अध्यक्ष अनिल डाळ्या, महिला आघाडी शहर अध्यक्ष सौ पूनम जाधव, नगराध्यक्ष सौ अलका स्वामी, जिल्हा उपाध्यक्ष सौ विजया पाटील, जिल्हा चिटणीस श्रीमती वैशाली नायकोडे यांनी यावेळी बोलताना या निष्क्रिय महाविकास आघाडी सरकारवर सडकून टीका केली आहे. अत्याचार थांबवा, अन्यथा तुझी खाली करा.